So today's subject is financial accounting and the chapter is internal reconstruction. In previous problems, we have passed the journal entries and now we will prepare the balance sheet in vertical form. See, balance sheet आपल्याला vertical form मध्ये prepare करायचे. So first, this is the format of vertical balance sheet. First, equities and liabilities. See, this balance sheet hello. नॉर्मली आपण टी शेप मध्ये बॅलन्स शीट जी आहे ती प्रिपेअर करतो, लायबिलिटीज साइड अँड ॲसेट साइड. बट इन वर्टिकल बॅलन्स शीट वी हॅव टू प्रिपेअर द बॅलन्स शीट इन वर्टिकल फॉर्म. आता ह्या वर्टिकल फॉर्म मध्ये कशी प्रिपेअर करायची आहे, तर फर्स्ट इक्विटीज अँड लायबिलिटीज. प्रॉब्लेम मध्ये आपल्याला ज्या इक्विटीज अँड लायबिलिटीज आहेत त्या आपल्याला रेकॉर्ड करायचे. व्हर्टिकल बॅलन्स शीटचा फॉर्मॅट खूप मोठा आहे, बट इंटरनल रिकन्स्ट्रक्शन मध्ये आपल्याला तेवढी सगळी बॅलन्स शीट ही लागत नाहीये. त्यात प्रॉब्लेम मध्ये तुम्हाला जेवढे एलिमेंट्स दिलेले आहेत, जेवढ्या ॲसेट दिले आहेत, जेवढे लायबिलिटीज दिले आहेत, तेवढेच फक्त तुम्हाला रेकॉर्ड करायचे. सो इथे जो फॉर्मॅट आहे, हा फॉर्मॅट किंवा त्यातले जे एलिमेंट्स आहेत ते एवढे सगळे लागत नाहीये. सो हा शॉर्ट फॉर्मॅट आहे. फर्स्ट इक्विटीज अँड लायबिलिटीज. First point is shareholder fund. See, this shareholder fund includes the share capital and reserve and surplus. Under this share capital, we have to record the issued and subscribed share capital. So इथे फॉर्मॅट मध्ये नोट नंबर असा एक कॉलम आहे. नोट नंबर मीन्स आपल्याला नोट्स टू अकाउंट सुद्धा प्रिपेअर करायचा आहे. हा जो फॉर्मॅट आहे इथे जस्ट तुम्हाला अमाऊंट पुटअप करायचे आहेत अँड देन त्यातले जे एलिमेंट्स आहेत, त्यातले जे आयटम्स आहेत ते आपल्याला नोट्स टू अकाउंट मध्ये शो करायचे आहेत. सो फर्स्ट शेअर कॅपिटल. Under this share capital, we have to record the issued and subscribed capital. Next is reserve and surplus. So under this reserve and surplus, we have to record the capital reserve. प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना आपण जर्नल एंट्रीज पास करून झाल्यावर जे कॅपिटल रिडक्शन अकाउंट प्रिपेअर करतो, त्या कॅपिटल रिडक्शन अकाउंट मधून आपल्याला जे कॅपिटल रिझर्व्ह जे आपण फाइंड आउट करतो, ते कॅपिटल रिझर्व्ह जे आहे ते रिझर्व्ह अँड सरप्लस मध्ये आपल्याला रेकॉर्ड करायचं आहे. नेक्स्ट इज नॉन करंट लायबिलिटी. सी, इफ इट इज प्रॉब्लेम मध्ये जर नॉन करंट लायबिलिटीज दिलेल्या असतील, जर नॉन करंट लायबिलिटीज मध्ये लॉंग टर्म लायबिलिटीज. सो लॉंग टर्म लायबिलिटीज लॉंग टर्म लायबिलिटीज मध्ये त्याने लोन्स घेतले असतील किंवा काही डिबेंचर्स असतील, तर हे सगळे जे आहेत ते लॉंग टर्म लायबिलिटी मध्ये आपल्याला रेकॉर्ड करायचे. देन current liabilities. These current liabilities include trade payable, other liabilities and short term provisions. See, current liabilities मध्ये first point आहे तो trade payable आहे. So this trade payable includes the bills payable and creditors. So आपल्याला ते notes to account मध्ये शो करायचं आहे. And then other liabilities. So other liabilities मध्ये जर काही प्रॉब्लेम मध्ये other liabilities दिल्या असतील, then त्या liabilities ज्या आहेत त्या other liabilities मध्ये आपल्याला रेकॉर्ड करायच्या आहेत. शॉर्ट टर्म प्रोव्हिजन्स. शॉर्ट टर्म ज्या प्रोव्हिजन्स आहेत, लाईक बँक ओव्हरड्राफ्ट असेल, तर ते जे आहे ते शॉर्ट टर्म प्रोव्हिजन्स मध्ये आपल्याला रेकॉर्ड करायचं आहे. इथे त्या प्रत्येक एलिमेंटला इथे नंबर दिलाय. शेअर कॅपिटलला नंबर 1, रिझर्व्ह अँड सरप्लस नंबर 2, लॉंग टर्म लायबिलिटीज नंबर 3. देन असे नंबर्स दिलेले आहेत. सो हे नंबर्स जे आहेत ते नोट्स टू अकाउंट मध्ये आपण त्याच्या नोट्स प्रिपेअर करायचे आहेत. अँड आफ्टर दिस टोटल. सो इथे इक्विटीज अँड लायबिलिटीजचे इथे टोटल येणार आहे. फर्स्ट जो पॉईंट आहे शेअर होल्डर फंड मध्ये शेअर कॅपिटल अँड रिझर्व्ह अँड सरप्लस, त्याचे टोटल जे तिथे आउटर कॉलमला येणार आहे. नेक्स्ट नॉन करंट लायबिलिटीज मध्ये लॉंग टर्म ज्या लायबिलिटीज आहेत त्या सगळ्या लॉंग टर्म लायबिलिटीज इथे आपल्याला रेकॉर्ड करायचे आहेत. त्यांची जी टोटल अमाऊंट आहे ती आउटर कॉलमला येईल. नेक्स्ट
करंट लायबिलिटीज मध्ये ट्रेड पेएबल, अदर लायबिलिटीज, शॉर्ट टर्म प्रोव्हिजन्स जे आहेत त्यांची टोटल जे तिथे आउटर कॉलमला जाईल. आफ्टर दॅट त्यांची जी टोटल आहे ही टोटल कॉलमला इथे घ्यायची आपल्याला. So second part is assets. So under this asset, first is non-current assets. Non-current means fixed assets. So first is non-current assets. First point, fixed assets. आता या फिक्स्ड assets मध्ये तुम्ही अजून सब पॉइंट सुद्धा करू शकता. फर्स्ट टँजिबल ॲसेट्स अँड देन इनटँजिबल ॲसेट्स. प्रॉब्लेममध्ये जे आपल्याला फिक्स ॲसेट जे टँजिबल आहेत ते रेकॉर्ड करायचे आहेत, जे इनटँजिबल आहेत ते इनटँजिबलमध्ये रेकॉर्ड करायचे आहेत. फर्स्ट इज फिक्स्ड ॲसेट्स. देन नॉन करंट इन्व्हेस्टमेंट. जर प्रॉब्लेममध्ये इन्व्हेस्टमेंट्स तुम्हाला दिल्या असतील तर त्या ज्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत त्या रेकॉर्ड करायच्या आहेत. Next is current assets. So these current assets include inventories, that is our stock. जो इन्व्हेंटरी प्रॉब्लेम मध्ये दिला असेल आपल्याला रेकॉर्ड करायचा आहे. नेक्स्ट ट्रेड रिसिवेबल. सी दिस ट्रेड रिसिवेबल includes the debtors, bills receivable. Next is cash and cash equivalent. So cash and cash equivalent includes the cash balance or bank balance. प्रॉब्लेम मध्ये जो आपल्याला दिलेला आहे तो रेकॉर्ड करायचा आहे. आफ्टर दिस फॉर्मॅट, हा फॉर्मॅट आहे तो ॲज इट इज तुम्हाला असा लर्न करावा लागेल, बिकॉज यामध्ये तुम्हाला जस्ट अमाऊंट जे आहेत ते पुटअप करायचे आहेत. नेक्स्ट इज नोट्स टू अकाउंट. सी, नोट्स टू अकाउंट इज व्हेरी इम्पॉर्टंट. बॅलन्स शीटच्या बरोबर तुम्हाला नोट्स टू अकाउंट कंपल्सरी प्रिपेअर करायचं आहे. फर्स्ट नोट नंबर, दॅट इज शेअर कॅपिटल. इथे आज आपण नोटचे नंबर टाकलेले आहेत. शेअर कॅपिटल नोट नंबर 1. सो नोट्स टू अकाउंट मध्ये फर्स्ट नोट इज शेअर कॅपिटल. So share capital, under this issued and subscribe, इक्विटी शेअर कॅपिटल, प्रेफरन्स शेअर कॅपिटल. आता बॅलन्स शीट मध्ये अमाऊंट्स ज्या आहेत त्या प्रिपेअर करताना इंटरनल रिकन्स्ट्रक्शन स्कीम मध्ये आपण अमाऊंट्स ज्या आहेत त्या रिड्यूस करतो. समटाइम्स त्या व्हॅल्यू ज्या आहेत त्या इन्क्रीज होतात. सो इन्क्रीज डिक्रीज करून झाल्यावर जे आपण न्यूली इश्यू करतोय, मग इक्विटी शेअर्स असतील, 10 रुपीजचे जर इक्विटी शेअर रिड्यूस करून 4 रुपीज केले असतील, तर जे आपण न्यूली इंट्रोड्यूस केलेले आहेत ते शेअर कॅपिटलची अमाऊंट जी आहे ती बॅलन्स शीटला किंवा नोट्स टू अकाउंटला ती अमाऊंट जी आहे ती रेकॉर्ड करायची. बिकॉज ऑलरेडी आपण जे रिडक्शन झालेलं आहे त्याचा एक इफेक्ट आपण कॅपिटल रिडक्शनला दिलेला असतो. सो जे कॅपिटल किंवा जे एलिमेंट्स आपण न्यूली इश्यू करतोय त्याची जी रिवाइज्ड व्हॅल्यू आहे ती इथे आपल्याला रेकॉर्ड करायची आहे. So this share capital includes the equity share capital, preference share capital, and after this टोटल करून त्यांची अमाऊंट जी आहे ती आउटर कॉलमला आपल्याला घ्यायची. नेक्स्ट पॉइंट इज रिझर्व अँड सरप्लस. सी, नोट्स टू अकाउंट मधला आपला सेकंड पॉइंट, नोट नंबर सेकंड, रिझर्व अँड सरप्लस. सो नोट्स टू अकाउंट मधला सेकंड पॉइंट, दॅट इज रिझर्व अँड सरप्लस. दिस इन्क्लूड द कॅपिटल रिझर्व. प्रॉब्लेम मध्ये जर्नल एंट्रीज पास करून झाल्यावर आपण जे कॅपिटल रिडक्शन अकाउंट प्रिपेअर करतोय, सो कॅपिटल रिडक्शन अकाउंट जे आहे ते प्रिपेअर करून आपण जो कॅपिटल रिझर्व फाइंड आउट करतोय तो कॅपिटल रिझर्व आपल्याला इथे रेकॉर्ड करायचा आहे. नेक्स्ट इज लॉंग टर्म लायबिलिटीज. प्रॉब्लेम मध्ये डिबेंचर दिलं असेल, लोन दिले असतील, ज्या लॉंग टर्म लायबिलिटीज दिलेल्या आहेत सो त्या ज्या आहेत त्या आपल्याला इथे सगळ्या रेकॉर्ड करायच्या आहेत. अँड देन त्यांचे टोटल आउटर कॉलमला घ्यायचे. आणि या आउटर कॉलमची जी या आउटर कॉलम मध्ये ज्या अमाऊंट्स आपण रेकॉर्ड करतोय त्या अमाऊंट्स आपल्याला वर्टिकल बॅलन्स शीट मध्ये रेकॉर्ड करायचे. लॉंग टर्म लायबिलिटीज, trade payable. Say this trade payable includes the creditors, bills payable. प्रॉब्लेम मध्ये जे दिलेले आहेत ते आपल्याला इथे रेकॉर्ड करायचे. नेक्स्ट अदर लायबिलिटीज. सो इंटरेस्ट ऑन डिबेंचर. प्रॉब्लेम मध्ये जर इंटरेस्ट ऑन डिबेंचर दिले असेल किंवा तो जो इंटरेस्ट आहे तो अॅक्रू अँड ड्यू ऑन बॉरोइंग जर काही असतील, इन्कम जर इंटरेस्ट अॅक्रू बट नॉट ड्यू ऑन बॉरोइंग असतील, कोणतेही असतील, सो ते जे आहेत ते इथे आपल्याला रेकॉर्ड करायचे.
नेक्स्ट इज शॉर्ट टर्म प्रोव्हिजन्स. बँक ओव्हरड्राफ्ट प्रॉब्लेममध्ये जर तो दिला असेल तर आपल्याला रेकॉर्ड करायचा आहे. जर यातल्यापैकी कोणता एलिमेंट एखादा नसेल दिलेला तर तुम्ही जस्ट त्याचे हेडिंग जे ते लिहून हेडिंग जे आहे ते लिहून घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये तो एलिमेंट नसेल तर इथे डॅश करायचे. जेवढे प्रॉब्लेम मध्ये एलिमेंट दिलेत तेवढेच फक्त आपल्याला इथे रेकॉर्ड करायचे. नेक्स्ट 7th नोट इज फिक्स्ड ॲसेट्स. आता नोट्स टू अकाउंट प्रिपेअर करताना इथे नोट्स टू अकाउंट प्रिपेअर करताना इथे ॲसेट किंवा इथे इक्विटीज लायबिलिटीज दाखवण्याची गरज नाही. जस्ट तुम्हाला इथे नोटचे जे नंबर आहेत ते करेक्ट नोट नंबर इथे टाकायचे आणि तुम्ही इथे तुमचे जे एलिमेंट्स आहेत ते इथे रेकॉर्ड करू शकता. 7th पॉइंट इज फिक्स्ड ॲसेट्स. आपल्या व्हर्टिकल बॅलन्स शीट मधला 7th पॉइंट आहे फिक्स्ड ॲसेट्स. So under this fixed assets, tangible assets, land and building, plant and machinery, furniture, equipments आणि अजून बरेचसे असतील जे प्रॉब्लेम मध्ये फिक्स ॲसेट्स तुम्हाला दिलेले आहेत ते तुम्हाला इथे रेकॉर्ड करायचे आहेत. मी जस्ट इथे फक्त एक्झाम्पल म्हणून तिथे लँड अँड बिल्डिंग, प्लांट अँड मशिनरी, फर्निचर, इक्विपमेंट्स घेतले. नेक्स्ट इज नॉन करंट इन्व्हेस्टमेंट. जर प्रॉब्लेम मध्ये काही नॉन करंट इन्व्हेस्टमेंट्स असतील तर तुम्हाला इथे रेकॉर्ड करायचे. देन इन्व्हेंटरीज, दॅट इज अवर स्टॉक, जो आहे तो आपल्याला इथे रेकॉर्ड करायचा आहे. After this, trade receivable. So trade receivable includes the debtors and bills receivable. So त्यांची जी टोटल आहे ती आउटर कॉलमला जाईल. Next, cash and cash equivalent. If there is cash balance or bank balance, then we have to record that cash balance and bank balance, and total is in outer column. So हे आपलं notes to accounts होते. आणि ही आपली बॅलन्स शीट आहे, व्हर्टिकल बॅलन्स शीट, जे तुम्हाला प्रॉब्लेम मध्ये प्रिपेअर करायचे. व्हर्टिकल बॅलन्स शीट सगळ्यांना समजले? हो. हो मॅडम. येस. येस. तर आपण एक प्रॉब्लेम बघूया त्याच्यावरती आणि तो प्रॉब्लेम मध्ये आपल्याला व्हर्टिकल बॅलन्स शीट प्रिपेअर करायची आहे. See, this is the problem. Following is the balance sheet of Swastik Limited. Balance sheet as on 31st March 2015. Liability side and asset side. So in the liability side, 8,000 equity shares of rupees 100 each. Total share capital is 8 lakh. 9% debtors 3 lakh. Sundry suppliers, that is our creditors, is 80,000. In asset side, goodwill 1,20,000, land and building 4,30,000, patents, patents and copyrights 50,000, computers and softwares 3,70,000, then stock 80,000, debtors 45,000, cash 1,000, profit and loss account 84,000. So following the scheme of reconstruction was sanctioned. First, the equity shares be reduced by rupees 50 each. So equity shares जे आहेत, equity shares इथे rupees 100 रुपीजचे आहेत, but equity shares be reduced by rupees 50. So equity shares जे आहेत ते 50 ने reduce केलेले आहेत. So 50 ने reduce केलेले आहेत. So newly issue कितीने करायचे आहेत? 50 ने करायचे आहेत आपल्याला. So journal entries first आपण prepare करणार आहोत. Then debenture holders total claim reduced to 1,80,000. Okay, so 9% debentures are there. 3 lakh debentures ची इथे amount दिलेली आहे. Debenture holders total claim be reduced to 1,80,000. So जो 3 lakh चा जो claim होता तो reduce करून कितीवर आला तर 1,80,000 त्यांनी total claim जो आहे तो केलेला आहे. And this would be satisfied by issue of equity shares. So जे 1,80,000 त्यांचे जे आहेत, जो त्यांनी 3 lakhचं 1,80,000 केलेलं आहे,
सो ते सॅटिस्फाय कसे केलेत विथ द इश्यू ऑफ इक्विटी शेअर्स. सो इक्विटी शेअर्स त्यांनी 1,80,000 चे इश्यू केलेले आहेत. थर्ड ऍडजस्टमेंट इज sundry creditors have agreed to reduce their claim rupees 16,000. So sundry creditors are 80,000. आता इथे 80,000 त्याची टोटल क्लेम दिलेला आहे. But sundry creditors have agreed to reduce their claim by 16,000. So जे 16,000 आहेत त्याने ते रिड्यूस केलेले आहेत. Then out of balance available, the company decided to write off goodwill, profit and loss account, and patents completely, and computer and software by rupees 2,25,000. सो जे गुडविल आहे, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आहे, पेटंट्स अँड कॉपीराईट्स आहेत, ते आपल्याला रिटर्न ऑफ करायचे आहेत, राईट ऑफ करायचे आहेत. सो ते आपल्याला कॅन्सल होतील, कॅन्सल करून टाकायचे आहेत. आणि जे कम्प्युटर्स अँड सॉफ्टवेअर्स आहेत, कम्प्युटर्स अँड सॉफ्टवेअर्स 3,70,000 ते त्यांनी रिड्यूस केलेले आहेत बाय रुपीज 2,25,000. सो आपल्या जर्नल एंट्रीज ज्या आहेत त्या पास करायच्या आहेत. This is problem number 7. See, first adjustment, the equity shares be reduced by 50 each. Equity shares जे आहेत ते त्यांनी रिड्यूस केलेले आहेत, 50 ने रिड्यूस केले आहेत. सो 100 जी व्हॅल्यू होती ती 50 ने रिड्यूस केल्यावर न्यूली इश्यू कोणते करायचे तर 50 रुपीजचे न्यू इश्यू करायचे. सो फर्स्ट आपण इक्विटी शेअर कॅपिटल प्रॉब्लेम मध्ये जेवढं दिलेलं आहे, फर्स्ट ओल्ड इक्विटी शेअर कॅपिटल ते आपल्याला डेबिट करायचं आहे. After this, the equity shares be reduced by rupees 50 each. त्यांनी 50 केलेले आहेत, 50 ने रिड्यूस केलेत. सो न्यूली इश्यू होताना 50 ने होणार आहेत. सो 8,000 number of equity shares multiplied by 50, that is 4 lakh. And capital reduction, रिडक्शनला 50,000 रिडक्शनला 50 रुपीजचे जाणार आहे तिथे. Next, debenture holders total claim reduced to rupees 1,80,000. डिबेंचर्सची टोटल अमाऊंट होते 3 लाख, बट त्यांनी 3 लाखचा जो क्लेम होता तो रिड्यूस करून किती केलाय तो 1,80,000 केलेला आहे. आणि तो 1,80,000चा जो त्यांनी क्लेम केलेला आहे, जो त्यांनी 1,80,000चा क्लेम केलेला आहे, तो त्यांनी काय केला तर इश्यू ऑफ इक्विटी शेअर्स, 1,80,000चे आपले इक्विटी शेअर्स इश्यू करायचे. So the entry is 9% debenture account debit. 9% debenture account debit means इथे टोटल जी अमाऊंट दिलेली आहे 9% डिबेंचर्सची ती आपल्याला फर्स्ट डेबिट करायची. फर्स्ट रेकॉर्ड इथे करायचे. 9% डिबेंचर्स अकाउंट डेबिट. अमाऊंट इज 3 lakh. सी आपण एंट्रीमध्ये हे जे इक्विटी शेअर कॅपिटल आपण ओल्ड अमाऊंट घेतली आहे, 9% डिबेंचर्स ही इथे आपण ओल्ड अमाऊंट घेतली. ही ओल्ड अमाऊंट घेतली म्हणजे त्याचं मिनिंग काय झालं तर फर्स्ट जे आपण जे ओल्ड शेअर कॅपिटल आहे किंवा जे ओल्ड डिबेंचर्स आहेत ते सगळे आपण कॅन्सल करतोय. आणि मग न्यू इक्विटी शेअर्स आहेत ते आपण इश्यू करतोय. टू इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट, इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंटला आपल्याला क्रेडिट दिलेलं आहे. इथे अमाऊंट जी आहे ती 1,80,000 येणार आहे, बिकॉज त्यांनी काय म्हटलंय तर जो टोटल क्लेम होता तो रिड्यूस करून त्यांनी 1,80,000 केलेला आहे. आणि त्या 1,80,000 चे त्यांनी इक्विटी शेअर्स आहेत ते इश्यू केलेले आहेत. सो 1,80,000 3 लाखचा क्लेम होता, त्यांनी 1,80,000 त्याची अमाऊंट केलेली आहे. सो यातला जो डिफरन्स आहे त्यांनी ते कॅपिटल रिड्यूस करून टाकलेलं आहे. तो आपण
त्यातला जो डिफरन्स आहे तो कॅपिटल रिडक्शनला ट्रान्सफर करणार आहोत. एंट्री समजल्या सगळ्यांना? Yes. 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 ओके. Yes. आपल्याला 2 ऍडजस्टमेंट झालेत. आपण थर्ड ऍडजस्टमेंटकडे जाऊया. सन्ड्री क्रेडिटर्स हॅव ॲग्री टू रिड्यूस देअर क्लेम बाय 16,000. सो सन्ड्री सप्लायर्स मीन्स सन्ड्री क्रेडिटर्स. सो सन्ड्री क्रेडिटर्स टोटल अमाउंट 80,000 होती, बट दे ॲग्री टू रिड्यूस देअर क्लेम बाय 16,000. सो इथे एंट्री येताना क्रेडिटर्स अकाउंट डेबिट टू कॅपिटल रिडक्शन येणार आहे, आणि तिथे त्यांनी जेवढा त्यांनी रिड्यूस केलेला क्लेम आहे ती अमाऊंट आपल्याला ते रेकॉर्ड करायची आहे, because reduced by 16,000. Next is, out of the balance available, the company decided to write off goodwill, profit and loss account and patents completely. See, so problem मध्ये goodwill जे दिलंय, goodwill, patent and copyrights and profit and loss account, we have to return off this. जर प्रॉब्लेम मध्ये जरी सांगितलं नसेल की तुम्ही गुडविल रिटर्न काही तिथे मेन्शन केलेलं नसेल, तरीही तुम्हाला जे हे इनटँजिबल फिक्टिशियस ॲसेट्स आहेत हे सगळे तुम्हाला राईट ऑफ करायचे. सो हे राईट ऑफ करताना कॅपिटल रिडक्शन अकाउंटला डेबिट जाऊन हे सगळे जे इनटँजिबल ॲसेट्स आहेत त्यांना क्रेडिट जाणार आहे. सो द एंट्री इज प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. फर्स्ट प्रॉफिट अँड लॉसची आपण अमाऊंट घेऊया. प्रॉफिट अँड लॉस अकाउंट 84,000. Next, goodwill account 1,20,000. Then patents and copyrights 50,000. देन आपल्याला त्याची टोटल जी आहे ती सगळी कॅपिटल रिडक्शनला ट्रान्सफर करायची. $84,000 plus 1,20,000 plus 50,000. That is 2,54,000. Then computers and softwares by rupees 2,25,000. So computers and softwares ची अमाऊंट जी आहे ती 3,70,000 होती, बट त्यांनी किती केलं तर कम्प्युटर अँड सॉफ्टवेअर्स रिड्यूस बाय 2,25,000. सो त्यांनी जी व्हॅल्यू आपल्याला रिड्यूस केली आहे त्याची आपल्याला एंट्री करायची आहे. सो कॅपिटल रिडक्शनला जाणार आहे 2,25,000 टू computers and softwares 2,25,000. Say after passing the journal entries, we have to prepare capital reduction account. आता ही जी एंट्री आहे कॅपिटल रिडक्शन अकाउंट डेबिट टू कॅपिटल रिझर्व्ह अकाउंट, ही मी एंट्री ठेवून दिलेली आहे बिकॉज आपल्याला ह्या ज्या अमाऊंट सगळ्या आहेत, आपण ज्या अमाऊंट इथे ज्या जर्नल एंट्रीज पास केलेल्या आहेत त्या आपण कॅपिटल रिडक्शनला ट्रान्सफर करून घ्यायच्यात आपल्याला सगळ्या अमाऊंट्स, अँड देन तुम्हाला कॅपिटल रिझर्व्ह जो आहे तो फाइंड आउट करायचा आहे. आणि हा जो कॅपिटल रिझर्व्ह तुम्ही फाइंड आउट करून झाल्यानंतर याची जी एंट्री आहे ती जर्नल एंट्री आपल्याला पास करायची. सो फर्स्ट तुम्हाला कॅपिटल रिडक्शन अकाउंट प्रिपेअर करायचं आहे. पर्टिक्युलर्स अमाऊंट पर्टिक्युलर्स. फर्स्ट एंट्रीमध्ये आपण काय केलंय, कॅपिटल रिडक्शन अकाउंटला क्रेडिट केलेलं आहे, अँड देन
आणि इक्विटी शेअर अकाउंटला इथे डेबिट केलेलं आहे. सो कॅपिटल रिडक्शन जे अकाउंट आहे, कॅपिटल रिडक्शन अकाउंटच्या क्रेडिट साईडला इक्विटी शेअर कॅपिटल आपण जेवढे इथे त्यांनी रिड्यूस केलेले आहेत 4 लाख, ती अमाऊंट आपली कॅपिटल रिडक्शनच्या क्रेडिट साईडला जाणार आहे बाय कॅपिटल बाय इक्विटी शेअर कॅपिटल. अँड आफ्टर दॅट डिबेंचर्स जे आहेत, डिबेंचर्स आपण इथे रिड्यूस केलेले आहेत. सेकंड एंट्रीमध्ये कॅपिटल रिडक्शनला आपण क्रेडिट दिलेलं आहे. सो कॅपिटल रिडक्शनच्या क्रेडिट साईडला जाणार आहे. बाय डिबेंचर्स अकाउंट कॅपिटल रिडक्शनला आपण जेवढी अमाऊंट इथे क्रेडिट केलेली आहे ती सगळी अमाऊंट 1,20,000 ही आपली कॅपिटल रिडक्शन अकाउंटला जाणार आहे क्रेडिट साईडला. नेक्स्ट इज sundry creditors account debit to capital reduction account. So capital reduction accountच्या क्रेडिट साईडला creditors बाय creditors account जेवढी आपण अमाऊंट कॅपिटल रिडक्शनला ट्रान्सफर करतोय ती अमाऊंट इथे आपल्याला क्रेडिट साईडला रेकॉर्ड करायची आहे. नेक्स्ट capital reduction account debit to profit and loss account, to goodwill account, to patent account, patents and copyrights. आपण इथे कॅपिटल रिडक्शनला डेबिट केलेलं आहे. कॅपिटल रिडक्शन अकाउंटच्या डेबिट साईडला टू प्रॉफिट अँड लॉस अकाउंट 84,000, टू गुडविल अकाउंट 1,25,000, टू पेटेंट्स 50,000 अमाऊंट जे आहे ते आपण ट्रान्सफर करून घेतली. नेक्स्ट capital reduction account debit to computers and softwares 2,25,000. सी आता मी डायरेक्टली इथे कॅपिटल रिडक्शन प्रिपेअर करून घेतल्यामुळे ते तुम्हाला इथे कॅपिटल रिझर्व्ह दिसतोय. बट तुम्हाला ह्या ज्या अमाऊंट्स तुम्ही पोस्टिंग करून अमाऊंट तुम्ही रेकॉर्ड करून घेतल्यानंतर दोन्ही साईडचे टोटल घ्यायचे आणि इथे डेबिट साईडला इथे बॅलन्सिंग फिगर घेतलेली आहे दॅट इज कॅपिटल रिझर्व्ह. सो इथे कॅपिटल रिझर्व्ह फाइंड आउट केलेला आहे. हा जो कॅपिटल रिझर्व्ह आहे तो मी जर्नल एंट्रीमध्ये इथे रेकॉर्ड करते 57,000. जर्नल एंट्रीज अँड कॅपिटल रिडक्शन अकाउंट सगळ्यांना कळलंय? Yes. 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 ओके. सो जर्नल एंट्रीमध्ये काही कठीण असं नाहीये बिकॉज आपले 2-3 प्रॉब्लेम्स जर्नल एंट्रीमध्ये आपण जर्नल एंट्रीज पास करून प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत. सो आता आपण त्याची व्हर्टिकल बॅलन्स शीट जी आहे ती प्रिपेअर करूया. सी दिस इज व्हर्टिकल बॅलन्स शीट. बॅलन्स शीटचा फॉर्मॅट आहे तो ॲज इट इज सगळीकडे सेम राहणार आहे. बॅलन्स शीटचा फॉर्मॅट कुठेही चेंज होत नाहीये. फर्स्ट इक्विटीज अँड लायबिलिटीज, देन शेअर होल्डर्स फंड, अंडर दॅट शेअर कॅपिटल, देन रिझर्व्ह अँड सरप्लस, नॉन करंट लायबिलिटी, अंडर दिस लॉंग टर्म लायबिलिटीज, करंट लायबिलिटीज, ट्रेड पेएबल, अदर लायबिलिटीज अँड शॉर्ट टर्म प्रोव्हिजन्स. हा सगळा फॉर्मॅट जो आहे तो सेम आहे. जस्ट ज्या अमाऊंट्स तुम्हाला दिल्यात त्या अमाऊंट्स तुम्हाला पुटअप करायचे. ज्या अमाऊंट्स नसतील तिथे तुम्ही डॅश देऊ शकता. सो हा फॉर्मॅट तुम्हाला फर्स्ट प्रिपेअर करून घ्यायचा आहे व्हर्टिकल बॅलन्स शीटचा. अँड नोट्स टू अकाउंटमध्ये तुम्हाला सगळ्या ज्या काही ऍडजस्टमेंट्स आहेत, काही ऍडलेस करायचं असेल, टोटल करायचे असेल, हे सगळं नोट्स टू अकाउंटमध्ये करायचं आहे. अँड ज्या फायनल अमाऊंट्स आहेत नोट्स टू अकाउंटला आलेल्या त्या सगळ्या व्हर्टिकल बॅलन्स शीटला ट्रान्सफर करायचे. सो फर्स्ट वी विल सी द नोट्स टू अकाउंट्स. सी नोट्स टू अकाउंट्स, फर्स्ट नोट इज शेअर कॅपिटल. शेअर कॅपिटल. सो प्रॉब्लेम मध्ये तुम्हाला शेअर कॅपिटल दिलेलं आहे
प्रॉब्लेममध्ये तुम्हाला कोणते कोणते एलिमेंट्स दिलेत? लायबिलिटी साईडला फक्त 3 एलिमेंट्स आहेत. इक्विटी शेअर्स, डिबेंचर्स अँड सप्लायर्स. सो तुम्हाला शेअर कॅपिटलमध्ये फक्त इथे इक्विटी शेअर्स दिलेले आहेत, तिथे प्रेफरन्स शेअर्स नाहीयेत. सो तुम्हाला फर्स्ट इक्विटी शेअर्स घ्यायचे आहेत. तुम्हाला व्हर्टिकल बॅलन्स शीट अँड नोट्स टू अकाउंट प्रिपेअर करताना शेअर कॅपिटल फर्स्ट इश्यूड अँड सबस्क्राईब त्यातले इक्विटी शेअर कॅपिटल किती इश्यू केलेले आहेत ते. सी आता याच्यामध्ये इक्विटी शेअर कॅपिटल आपण जेवढे न्यूली इश्यू केलेले आहेत ती अमाऊंट इथे येणार आहे. सी द जर्नल एंट्रीज. जर्नल एंट्रीमध्ये फर्स्ट इक्विटी शेअर कॅपिटल जे होतं टोटल इक्विटी शेअर ओल्ड इक्विटी शेअर कॅपिटल हे आपण डेबिट केलेले आहे, ते कॅन्सल केलेले आहे. अँड न्यूली इक्विटी शेअर जे ते इश्यू केलेले आहेत 4 लॅक्सचे. सो हे जे 4 लॅक्स आहेत हे आपल्याला बॅलन्स शीटला घ्यायचे. जे न्यूली इश्यू केलेले इक्विटी शेअर्स आहेत किंवा जर प्रेफरन्स शेअर्स असतील तर जे न्यूली इश्यू केलेले आहेत ती अमाऊंट जी आहे ती आपल्याला बॅलन्स शीटला बॅलन्स शीट अँड नोट्स टू अकाउंटला घ्यायचे. सो नोट्स टू अकाउंट इक्विटी शेअर कॅपिटल इथे मी ब्रॅकेटमध्ये घेतलेत 4 लॅक अँड 1,80,000. सी ऍडजस्टमेंट बघा, ऍडजस्टमेंटमध्ये डिबेंचर रिलेटेड एक ऍडजस्टमेंट सांगितली होती. Debentures total claim reduced to 1,80,000 and this would be satisfied by issue of equity shares. तो इथे सुद्धा इक्विटी शेअर्स आहेत ते इश्यू केलेले आहेत 1,80,000 चे. सो मी प्रॉब्लेम मध्ये इथे नोट्स टू अकाउंट मध्ये इक्विटी शेअर्स जे घेते ते 4 लाख सुद्धा घेणार आहे प्लस 1,80,000 जे न्यूली इश्यू केलेले आहेत ते आपल्याला ऍड करून त्याची जी टोटल आहे ती टोटल इथे घ्यायची. जर प्रॉब्लेममध्ये एकाच ठिकाणी इक्विटी शेअर इश्यू केले असतील तर ती एकच अमाऊंट येणार आहे. बट आपण 2 इथे इक्विटी शेअर केलेत. फर्स्ट जे ओल्ड इक्विटी शेअर कॅपिटल होते ते कॅन्सल करून तिथे न्यू इश्यू केलेत अँड देन जे डिबेंचर्स होते ते डिबेंचर्स ते आहेत ते कन्वर्ट करून आपण इक्विटी शेअर्समध्ये इश्यू केलेले आहेत. सो इथे 4 लॅक प्लस 1,80,000 अँड टोटल अमाऊंट इज 5,80,000. शेअर कॅपिटल मी इथे टोटल अमाऊंट जे आहे ते रेकॉर्ड केले. जर प्रेफरन्स शेअर्स असते तर इथे प्रेफरन्स शेअर्स आले असते. प्रेफरन्स शेअर कॅपिटल ते जितके आहेत त्यांची अमाऊंट आली असते अँड देन इथे दोघांचीही टोटल करून मग आउटर कॉलमला फायनल टोटल आली असते. नेक्स्ट नोट इज व्हर्टिकल बॅलन्स शीट प्रमाणे आपण जातोय. सेकंड नोट इज रिझर्व्ह अँड सरप्लस. सो नोट्स टू अकाउंट मध्ये सेकंड नोट दॅट इज रिझर्व्ह अँड सरप्लस. आता कॅपिटल रिझर्व्हच आपला येणार आहे. कॅपिटल रिडक्शन अकाउंट मध्ये सगळे जे आहेत ते ऍडजस्टमेंट करून झाल्यावर आपण कॅपिटल रिझर्व्ह जो फाइंड आउट केलेला आहे येलो कलर मध्ये मी दाखवला इथे टू कॅपिटल रिझर्व्ह जो आपण फाइंड आउट केलेला आहे ती जी होल अमाऊंट आहे ती आपण रिझर्व्ह अँड सरप्लसला घेणार आहोत. ही अमाऊंट आपल्याला घ्यायची आहे. प्रॉब्लेम मध्ये लॉंग टर्म लायबिलिटीज. आता इथे प्रॉब्लेम मध्ये लॉंग टर्म लायबिलिटीज नाहीयेत. आता लॉंग टर्म लायबिलिटीज डिबेंचर्स होते बट ते जे डिबेंचर्स आहेत ते डिबेंचर्स आहेत ते इक्विटी शेअर त्यांनी इश्यू केलेले आहेत अँड जे काही अमाऊंट होती ती आपण कॅपिटल रिडक्शनला ट्रान्सफर करून टाकलेली आहे. सो इथे काहीच उरलं नाहीये. सो इथे डिबेंचर्स येणार नाहीयेत बिकॉज ते जे होते ते आपण इक्विटी शेअर्समध्ये त्यांनी डिबेंचर्स जे आहेत ते इश्यू केलेले आहेत. सो इथे लॉंग टर्म लायबिलिटीचे इथे डॅश येणार आहे. जर त्यांनी डिबेंचर्स जे आहेत तेच डिबेंचर्स मध्येच केले असते त्यांचं पर्सेंटेज जे आहेत ते चेंज करून तर इथे लॉंग टर्म लायबिलिटीज मध्ये डिबेंचर्स आले असते बट त्यांनी इक्विटी शेअर मध्ये ते इश्यू केले. सो इथे लॉंग टर्म लायबिलिटीज मध्ये इथे काही येणार नाहीये. फोर्थ ट्रेड पेएबल. सी ट्रेड पेएबल क्रेडिटर्स 80,000. प्रॉब्लेम मध्ये क्रेडिटर्सची जी अमाऊंट आहे 80,000 दिलेली आहे. 80,000. देन ऍडजस्टमेंट मध्ये काय म्हटलंय सेंड्री क्रेडिटर्स हॅव अग्री टू रिड्यूस बाय 16,000. सो त्यांनी 16,000 जे आहेत ते रिड्यूस केलेले आहेत. सो जी रिमेनिंग अमाऊंट आहे आउट ऑफ 80,000 16,000 जे आहेत ते आपण रिड्यूस केले. सो जी रिमेनिंग अमाऊंट आहे ती बॅलन्स शीटला येणार आहे दॅट इज 64,000. सो आपण ट्रेड पेएबलला सुद्धा इथे नोट्स टू अकाउंट मध्ये घेताना सुद्धा त्यातली जी रिमेनिंग अमाऊंट आहे जी कॅपिटल रिडक्शनला ट्रान्सफर करून जी रिमेनिंग अमाऊंट पुरते ती इथे ट्रान्सफर करतोय. प्रॉब्लेम मध्ये अदर लायबिलिटीज नाहीयेत.
शॉर्ट टर्म प्रोव्हिजन्स पण तिथे काही दिलेल्या नाहीयेत. प्रॉब्लेममध्ये फक्त आपल्याला इक्विटी शेअर होते, डिबेंचर्स होते आणि क्रेडिटर्स होते. सो आपली लायबिलिटी साईड जी आहे ती कंप्लीट झालेली आहे. देन 7th notes to account that is fixed assets. फिक्स्ड ॲसेट्समध्ये टँजिबल ॲसेट्स जे आहेत ते आपले येणार आहेत. इनटँजिबल येणार नाहीत बिकॉज इनटँजिबल जे होते गुडविल होते, देन पेटंट्स कॉपीराइट्स वगैरे जे होते ते आपण राईट ऑफ केलेले आहेत. सो इथे इनटँजिबल ॲसेट्स जे आहेत ते येणार नाही. जस्ट टँजिबल ॲसेट्स जे आहेत ते आपले इथे येतील. लँड अँड बिल्डिंग. लँड अँड बिल्डिंगला काहीच इन्क्रीज डिक्रीज नाही आहे. सो ॲज इट इज ती अमाऊंट आहे ती आपल्या इथे येणार आहे, दॅट इज 4,30,000. कम्प्युटर अँड सॉफ्टवेअर्स. सी कम्प्युटर अँड सॉफ्टवेअर 3,70,000 त्याची अमाऊंट होती. त्यातले त्यांनी 2,25,000 जे आहेत ते त्यांनी रिड्यूस केलेत. सो जी रिमेनिंग अमाऊंट आहे, ती आपली बॅलन्स शीटला जाणार आहे. दॅट इज 1,45,000. सो लँड अँड बिल्डिंग अँड कम्प्युटर्स अँड सॉफ्टवेअर्सची टोटल जी आहे ती आउटर कॉलमला जाणार आहे. प्रॉब्लेममध्ये नॉन करंट इन्व्हेस्टमेंट नाही आहेत काहीच. देन इन्व्हेंटरीज, स्टॉक. प्रॉब्लेममध्ये आपल्याला स्टॉक दिलेला आहे. सी स्टॉक 80,000. So we'll record this. स्टॉक जो आहे तो 80,000. देन ट्रेड रिसिवेबल. ट्रेड रिसिवेबल मध्ये आपल्याला फक्त डेटर्स दिलेले आहेत. सो ते डेटर्स जे आहेत ते आपल्याला रेकॉर्ड करतोय 45,000. कॅश अँड कॅश इक्विव्हॅलंट. जस्ट कॅश बॅलन्स दिलेला आहे. सो तो कॅश बॅलन्स नोट्स टू अकाउंटला 1,000 रेकॉर्ड केलेला आहे. सो हे नोट्स टू अकाउंट प्रिपेअर करून झाल्यानंतर ह्या ज्या अमाऊंट्स आहेत त्या आपल्याला बॅलन्स शीट इन व्हर्टिकल फॉर्म त्यामध्ये पोस्ट करायचे. So this is balance sheet. First is shareholders fund. First note, that is share capital. So first note ची जी total amount आहे that is 5,80,000. ते आपण